Press the bell icon on the YouTube app and never miss another update. नमस्कार, माझं नाव निशा पाटील. आपल्या सगळ्यांचं मराठी ट्रेंड्स किचनमध्ये स्वागत आहे. मी आज आपणास बटाट्याच्या मुठिया कमीत कमी सामग्रीत घरच्या घरी बनवण्याचं शिकवणार आहे. बटाट्याच्या मुठियासाठी लागणारं साहित्य: बटाटा, शेंगदाण्याचं कूट, मिरची, मीठ. आता आपण बटाट्याच्या मुठिया बनवायला सुरुवात करूया. पहिला बटाटा किसून घ्यायचा. आपले बटाटे किसून झालेले आहेत. आता आपण बाकीचं साहित्य टाकूया. आता आपण स्वादानुसार मीठ टाकूया. त्यानंतर आपल्या तिखटनुसार मिरची, थोडंसं शेंगदाण्याचं कूट. आता आपल्याला ते मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर त्यातलं स्टार्च काढून घ्यायचं. त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. जर पाणी राहिलं तर तेलात त्या सुटण्याचा चान्सेस जास्त असतात. त्यातलं जे वरती आलेलं पाणी काढून घ्यायचं. आणि हा स्टार्च असतो तो पुन्हा परत घ्यायचा. आपण आता तेल तापत ठेवलंय. तेल तापलं आहे. त्यात आपण आता हे मंद आचेवर तळून घेऊ. हे मंद आचेवर तळायचे कारण ते आतून शिजले पाहिजेत म्हणून. खरपूस होईपर्यंत आता मुठिया तळून झालेल्या आहेत. त्या तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा सॉस सोबत खाऊ शकता. उपवासाचं असल्यामुळे हे दह्यासोबत खाणं. तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपीसाठी असा आमचा व्हिडिओ पाहत. धन्यवाद.